36 जिल्हे 36 बातम्या न्यूज G9 महाराष्ट्र उत्तर तुमच्या प्रश्नांचे। वैजापूर तालुक्यातील ॲथलेटिक्सचा बालेकिल्ला म्हणून ओळखले जाणारे बाभुळगाव खुर्द येथील युवा सह्याद्री सामाजिक संस्था आणि युवा सह्याद्री मंडळाच्या वतीने क्रिकेट स्पर्धेचा सोमवारी क्रीडा शिक्षक सतीश पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले। दोन पिढ्यांमधील निर्माण झालेला दुरावा कमी करण्यासाठी दिवाळीच्या निमित्ताने बाभुळगाव प्रीमियर लीग 2023 क्रिकेट स्पर्धा आणि स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता। आपल्या नोकरी व्यवसाय शैक्षणिक कार्यासाठी गाव सोडून इतरत्र राहणारे बहुतेक जण दिवाळीच्या सुट्टीत गावी आलेले असतात, परंतु आपल्या ठराविक परिचित असणाऱ्यांशिवाय इतर गावकरी बांधवांसहित कुणाच्याही संपर्कात येत नाही आणि यामुळे कुठेतरी आपापसातील स्नेह आपुलकीचा मोठा दुरावा निर्माण झालाय। निदान या स्पर्धेमुळे गावातील सर्व खेळाडू आणि नागरिक एकत्र आणण्यासाठी युवा सह्याद्री मंडळाने केलेल्या प्रयत्नांना यश आलंय। सर्व खेळाडूंचे एकूण 6 संघांमध्ये विभागणी करून सामने साखळी बाद पद्धतीने त्रयस्थ पंचांच्या उपस्थितीत कुठल्याही प्रकारचे वाद न करता स्पर्धा अगदी आनंदात आणि खेळमेळीच्या वातावरणात पार पाडण्यासाठी गावातील सर्वांनी सहकार्य केले आणि अनोख्या उपक्रमाचं कौतुक केलं। सामने बघण्यासाठी शेजारील गावातील असंख्य नागरिकांनी उपस्थित राहून आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे तोंड भरून कौतुक केले आणि खेळाचा आनंद घेतलाय। विशेष म्हणजे गावातील अनेक तरुण भारतीय सैन्य दलात, पोलीस विभाग आणि इतरही शासकीय विभागात कार्यरत आहे आणि सर्व स्पर्धेत गावकऱ्यांनी त्यांना मान सन्मान दिलाय, जेणेकरून इतर तरुणांना प्रोत्साहन मिळाले। उद्घाटन प्रसंगी जय हिंद विद्यालयाचे मुख्याध्यापक आणि क्रीडा शिक्षक श्री सतीश पाटील सर उपस्थित होते, ज्यांच्या अथक परिश्रमाने गावातील अनेक खेळाडू सर्व स्तरावर चमकदार कामगिरी बजावत आज शासकीय नोकरीत कार्यरत आहेत। स्पर्धेचे बक्षीस वितरण गावातील कन्या प्रियंकाताई सध्या पोलीस उपनिरीक्षक पदावरती जालना येथे कार्यरत आहे यांच्या हस्ते झाले। युवा सह्याद्री मंडळाच्या कार्याचे कौतुक करत भविष्यात मोठ्या प्रमाणात स्पर्धा आयोजित करण्यासाठी शुभेच्छा दिल्या, तसेच सामाजिक उपक्रमात मदत करण्याचं आश्वासन दिले। खरोखरच यावर्षी प्रथमच अशी एक आगळीवेगळी दिवाळी साजरी करण्यात आली आणि उत्कृष्टपणे यशस्वी आयोजन केल्याबद्दल सह्याद्रीच्या सर्व सदस्यांचे आभार मानले। गावात सद्यस्थितीत सगळीकडे फक्त आयोजनाबद्दल चर्चा सुरू आहे आणि मंडळानेही पुढील वर्षी मोठ्या प्रमाणात आयोजन करण्याचा निर्धार व्यक्त केलाय। न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी प्रवीण निपाणे, छत्रपती संभाजीनगर, गारेज।